नमस्कार, मी शिल्पाच रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण बिना पाकाचे मौसूद असे तिळाचे लाडू बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर सुरुवातीला आपण कढईमध्ये 1 कप अनपॉलिश तीळ काढून घेऊयात। या तिळाचे वजनी प्रमाण बरोबर 150 ग्रॅम आहे। हे तीळ आपल्याला लो फ्लेमवरती एकसारखे हलवत चांगले खमंग असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले तीळ व्यवस्थित खमंग असे भाजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तीळ थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर आता आपण कढईमध्ये घेऊयात अर्धा कप शेंगदाणे। या शेंगदाण्यांचे वजनी प्रमाण बरोबर 100 ग्रॅम आहे। हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे। तर आपले शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत। आता तेही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। भाजलेल्या शेंगदाण्यांची इथे आपण साल काढून घेतलेली आहे। आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये टाकूयात आपण भाजून घेतलेले तीळ। त्यानंतर टाकूयात 1 कप गूळ। या गुळाचे वजनी प्रमाण बरोबर 175 ग्रॅम आहे। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 टेबलस्पून वेलची जायफळची पूड। आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे। मिक्सर आपल्याला खूप जास्त वेळ चालू ठेवायचा नाही, तर थोडा वेळ चालू बंद करून हे बारीक करून घ्यायचे आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपले लाडूसाठी लागणारे मिश्रण तयार झालेले आहे। तर हे सर्व मिश्रण आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता याच्यातील थोडेसे मिश्रण घेऊन आपल्याला व्यवस्थित असा लाडू बांधून घ्यायचा आहे। तर या इथे तुम्ही पाहू शकता छान मस्त मौसूद असा आपला लाडू तयार झालेला आहे। हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला साहित्य सुद्धा खूप कमी लागते। फक्त 3 साहित्यामध्येच आपला हा लाडू तयार होतो आणि शिवाय बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ फक्त 10 ते 15 मिनिटेच लागतात। आता आपण या अशाच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू तयार करून घेऊयात। तर या इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत। आपण घेतलेल्या साहित्यामध्ये इथे आपले बरोबर 23 लाडू तयार झालेले आहेत। आपण एक लाडू तोडून पाहूयात। तर या इथे तुम्ही पाहू शकता मस्त मौसूद असा आपला लाडू तयार झालेला आहे। तुम्हाला ही आपली आजची लाडूची रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।